तुम बाल के नीचे ऐसा बजा करा सीधा पता चलेगा मैं कौन है। चल हॉलीवुड फिल्म इंडस्ट्री अभी तक ये और सेरेमनी मुझे इनकी चला था कि क्या इतना सोने दाखल हुआ है बोल ना ओके आता है गार्डन आते हैं तुझे ये गार्डन ना कुछ गार्डन मुड़ाई कुछ मला सांगू ना ये मरे ते केले तुमच्या सुंदर साफ गोवात झाली तुमकडे म्हणतेने गावात नवत साहेब आयला असा एके वाटेन बडवायसर बियारा काटून दुसरे वाटेन दुडकर गावात पाजी गार कॉप्याक बांधलो म्हणून होय कॉप्याक आणि तुम डोनेशन कुपनाक शॉर्टी बुक घातलेली आसा होय कितले कॉपल्याक ना सर आमगे कोण गव्हर्नमेंट जॉब आहे त्यांना आमका 50,000 समते 1,000 तिकीट तुझं काम पहिलं No. To może skapnąć. तो तुझंच काम Ale wcale nie to może skapnąć म्हणा. तो तुझंच काम Ale काय चुडीदार घालून ना. हो सॉरी It's okay. सॉरी एक्सक्यूज मी ऍक्च्युली Też mi tu nie są suka. मागे पण खूप कसं केलं होतं What? मागे What was